मित्र हो, B.Ed एज्युकेशन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अध्ययनाची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ लर्निंग याविषयीची माहिती मिळवू. मित्र हो, माणूस अनुभवाने शहाणा होतो असे म्हणतात, ते अगदी खरं आहे. जीवनात मानव प्राणी तसेच मानवेतर प्राणी क्षणोक्षणी अनुभव घेत असतात. या अनुभवांमधून ते प्राणी काही ना काहीतरी शिकत असतात. शिकण्याची क्रिया सतत चालू असते. या शिकण्यातून प्रत्येक वर्तनात बदल घडत असतो. वर्तनातून घडून येणाऱ्या योग्य बदलास अध्ययन असे म्हटले जाते. आज आपण या अध्ययनाविषयी सविस्तर माहिती मिळवू. अध्ययन ही सर्वात महत्वाची मानवी क्षमता आहे. अध्ययनालाच आपण शिकणे असे म्हणतो. मूल अक्षर ओळखू लागले, वाचायला शिकले, सायकल चालवायला शिकले. मूल या निरनिराळ्या गोष्टी करायला शिकले. याचाच अर्थ असा की आधी या गोष्टी त्याला येत नव्हत्या, पण आता मात्र त्याला या गोष्टी करता येतात. त्याच्या पूर्वीच्या वर्तनात हा बदल झाला. हे परिवर्तन घडून येण्यासाठी सराव करावा लागला आणि वर्तनातील हे परिवर्तन सापेक्षतः टिकाऊ स्वरूपाचे असते आणि वर्तनात असे परिवर्तन अनुभवातून, निरीक्षणातूनही घडत असते. यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. लहान मुलाला मेणबत्तीच्या ज्योतीला त्याचा हात लागला असता त्याला चटका बसतो व तो हात पटकन मागे घेतो. हे त्याचे जे वर्तन आहे ते प्रतिक्षिप्त असते, तसेच तात्कालिक असते. प्रतिक्षिप्त क्रियांमुळे देखील आपण आपल्या वर्तनात बदल करीत असतो. या बदलास देखील अध्ययन म्हणता येणार नाही. परंतु ज्यावेळी तो या अनुभवावरून आपल्या मनामध्ये काही आडाखे बांधतो व दुसऱ्या वेळेला जर मेणबत्ती दिसली तर तिच्या ज्योतीला हात लावत नाही. ज्योतीला हात लावला असता चटका बसतो, त्यास हात लावू नये हे त्याला समजते. हे त्याचे अध्ययन झाले. कारण वर्तनात झालेला हा बदल कायमस्वरूपी असा आहे. म्हणजेच अध्ययनाचा अर्थ केवळ शाळेतील शिक्षणापुरता मर्यादित नाही. शाळेबाहेरही आपले अध्ययन घडून येत असते. मग वर्तनात झालेला जो प्रत्येक बदल आहे त्या बदलाला आपल्याला अध्ययन म्हणता येईल का? तर वर्तनामध्ये जो बदल घडून येत असतो तो शारीरिक बदलांमध्ये घडून येतो, औषधांमुळे घडून येतो, मादक पदार्थांच्या सेवनामुळे घडून येतो आणि अशा बदलांना अध्ययन म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ, मूल रांगायला लागते, बसायला लागते, चालायला लागते. या बदलांना आपण मूल चालायला शिकले असे म्हणत नाही. कारण हे बदल त्याच्या शारीरिक पक्वतेमुळे घडणारे आहेत. म्हणजेच पक्वता किंवा एखादी इजा किंवा व्यसनांमुळे होणारे तात्पुरते बदल यांना अध्ययन म्हणता येत नाही. क्लाझिमरच्या मते अध्ययन हे एक अशी प्रक्रिया आहे ज्या योगे वर्तनात बदल होणे हा प्रशिक्षण, निरीक्षण आणि यासारख्या काही अनुभव कृतींच्या प्रकारांमुळे होते. शारीरिक वाढ किंवा इजा किंवा थकवा यासारख्या बाबींनी देखील मानवी वर्तनात बदल झालेला दिसतो. हा बदल क्वचित प्रसंगी कायमस्वरूपी देखील असतो, परंतु अशा बदलास अध्ययन म्हणता येणार नाही. लर्निंग इज अ प्रोसेस whereby a change in behavior results from some form of experience, activity, training, observation and the like. Change in some behavior which results from such forces as bodily injury, disease, fatigue or use of drugs is not considered learning असं यज्जे क्लाझिमर यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून वर्तनातील प्रत्येक बदलाला आपल्याला अध्ययन म्हणता येणार नाही. अध्ययनाच्या संदर्भामध्ये विविध मानसशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या केलेल्या आहेत. या व्याख्यांचा आता आपण परामर्श घेऊया. पहिली व्याख्या आहे नॉर्मन एलमन यांची. अध्ययन ही एक प्रक्रिया आहे व या प्रक्रियेद्वारा आपल्या वर्तनात कमी अधिक प्रमाणात परंतु कायमस्वरूपी बदल घडून येत असतो.
हा बदल घडून येत असताना आपल्या वर्तनात सभोवतालच्या जगातील घटनांचा परिणाम होत असतो. लर्निंग इज द प्रोसेस ऑफ बीइंग मॉडिफाईड more or less permanently by when happens in the world around us, by what we do or what we observe. FLEHच्या मते व्यक्तीच्या परिसराशी येणाऱ्या संबंधांमुळे तिच्या प्रतिक्रिया देण्याच्या पद्धतीत होणारे बदल म्हणजे अध्ययन होय. त्यानंतर गेट्स यांच्या मते अध्ययन म्हणजे अनुभवाद्वारे वर्तनात होणारी सुधारणा होय. वुडवर्डच्या मते अध्ययन ही बदल घडवून आणणारी क्रिया आहे. या क्रियेतून व्यक्तीचा विकास होतोच, पण अनुभवाचे स्वरूपही पूर्वीपेक्षा वेगळे असते. पूर्वी आला तसाच अनुभव ज्यावेळी दुसऱ्यांदा येतो त्यावेळी त्याचा अर्थ व स्वरूप वेगळे असते, विकासाकडे नेणारे असते. एनी ऍक्टिव्हिटी कॅन बी कॉल्ड लर्निंग सो फार ॲज इट डेव्हलप्स द इंडिव्हिज्युअल इन एनी रिस्पेक्ट गुड ऑर बॅड and makes him alter behavior and experiences different from what they would otherwise have been, असं वुडवर्थ यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर मर्फीच्या मते व्यक्तीच्या वर्तनामध्ये समायोजन करण्यासाठी केलेली कोणतीही सुधारणात्मक प्रक्रिया म्हणजे अध्ययन होय. गिलफर्डच्या मते अनुभवांच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय. गॅरेटच्या मते नवीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यासाठी ज्या कृती आपण आयोजित करू शकतो ती कृती म्हणजे अध्ययन. लर्निंग इज द ऍक्टिव्हिटी बाय व्हर्च्यू ऑफ विच वी ऑर्गनाइज अवर रिस्पॉन्स विथ द न्यू सिच्युएशन. क्रो अँड क्रोच्या मते ज्ञान, सवयी व वृत्ती यांचे संपादन म्हणजे अध्ययन. लर्निंग इज द एक्विजिशन ऑफ हॅबिट्स, नॉलेज अँड ॲटिट्यूड्स. हिलगार्डच्या मते परिस्थितीशी होणाऱ्या आंतरक्रियांमुळे व्यक्तीच्या वर्तनात सापेक्षतः टिकाऊ स्वरूपाचे बदल ज्या प्रक्रियेमुळे होतात त्या प्रक्रियेस अध्ययन असे म्हणतात. फ्रान्सेनच्या मते व्यक्तीच्या अवबोधात्मक, ज्ञानात्मक, प्रेरणात्मक व भावात्मक रचनेमध्ये विशिष्ट स्थितीला अथवा वातावरणाला अनुसरून जे वाचिक, कारक, भावात्मक पातळीवर बदल होतात त्यांना अध्ययन म्हणावे. हरलॉकच्या मते अध्ययन हा विकास आहे जो अभ्यास म्हणजे सराव आणि प्रयत्नांमधून होतो. अध्ययनाद्वारे मुले त्यांच्या आनुवंशिक संसाधनांचा वापर करण्याची क्षमता प्राप्त करतात. लर्निंग इज डेव्हलपमेंट that comes from exercise and effort. Through learning, children acquire competence in using their hereditary resources. त्यानंतर स्मिथ यांच्या मते अध्ययन म्हणजे नवीन वर्तनाचे संपादन किंवा अनुभवाच्या परिणाम स्वरूप जुन्या वर्तनाला बळकट किंवा कमकुवत करणे. According to Smith, learning is the acquisition of new behavior or the strengthening or weakening of old behavior as the result of experience. तर अशा रीतीनं आपण विविध मानसशास्त्रज्ञांनी अध्ययनाच्या संदर्भात केलेल्या व्याख्या अभ्यासल्यात आणि त्यावरून आपल्याला सर्वसमावेशक अशी व्याख्या सांगता येईल की व्यक्तीने प्रयत्नपूर्वक प्राप्त परिस्थितीचा उपयोग करून घडवून आणलेले टिकाऊ स्वरूपाचे सुधारणात्मक बदल म्हणजे अध्ययन होय. या सर्व व्याख्यांचा अभ्यास केल्यानंतर प्रत्येक व्याख्येमध्ये अध्ययन प्रक्रियेच्या कोणत्या ना कोणत्या वैशिष्ट्यांचा महत्त्वाचा उद्देश लक्षात येतो आणि अध्ययन प्रक्रियेचे विश्लेषण केल्यास अध्ययनातील काही महत्त्वाच्या प्रक्रिया सुद्धा आपल्या लक्षात येतात आणि त्यावरून आपल्याला अध्ययन प्रक्रियेची काही वैशिष्ट्ये सांगता येतील. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्निंग प्रोसेस. अध्ययन हे सहेतुक असून त्यासाठी प्रेरणा हवी असते. उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही. अध्ययनामुळे वर्तनात बदल घडून येतो. अध्ययनामुळे वर्तनात झालेला बदल टिकाऊ स्वरूपाचा असतो. वर्तनात होणारे बदल भोवतालच्या वातावरणाला अनुसरून होतात. अध्ययनात व्यक्तीचे प्रयत्न व अनुभव यांना महत्त्व आहे. अध्ययनाने
एखाद्या गुणाचा वा अवगुणाचा विकास होतो. अध्ययनाची प्रक्रिया सामाजिक वा जैविक समायोजनासाठी घडून येते. अध्ययन ही हळूहळू घडणारी मानसिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमुळे ज्ञान व कौशल्य यांची प्राप्ती होते. अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते. अध्ययनाने एके ठिकाणी प्राप्त झालेल्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्या प्रकारच्या अध्ययनात होऊ शकतो आणि याला आपण अध्ययनाचं संक्रमण झालं असं म्हणतो. निरीक्षण, अनुकरण, प्रशिक्षण यामुळे घडून आलेला बदल म्हणजे अध्ययन होय. शारीरिक बदलांमुळे, औषधांमुळे, मादक पदार्थांच्या सेवनामुळे घडून येणाऱ्या बदलांना अध्ययन म्हणता येणार नाही. परिपक्वनाने होणारे बदल सुद्धा अध्ययनात मोडत नाही. अध्ययन ही जन्मभर चालणारी प्रक्रिया आहे असे जॉन डी हे शिक्षण तज्ञ म्हणतात. प्रत्येक अनुभव नवीन काहीतरी शिकवणाराच असतो. या प्रक्रियेचा परिणाम म्हणून 3 गोष्टी घडतात. त्या म्हणजे आचरणात म्हणजेच वर्तनात बदल होतो, जीवन मूल्यांची रसास्वादता समजते, ती मिळवण्याची साधने उपलब्ध होतात. अध्ययनामध्ये ज्ञाता म्हणजे अध्ययन करणारी व्यक्ती, ज्ञेय म्हणजे ज्या गोष्टींचे वा बाबींचे अध्ययन करावयाचे आहे ती गोष्ट वा बाब, आणि ज्ञान म्हणजे अध्ययनातून संपादन झालेली गोष्ट, ही त्रयी आहे. यापैकी कोणतीही एक गोष्ट नसेल तर अध्ययन होत नाही किंवा झाले आहे असे आपल्याला म्हणता येणार नाही. मित्रहो, प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करीत असतो. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते. अध्ययनात सरावाला खूप महत्त्व आहे. सरावाने अध्ययन सुधारते. दीर्घकाळ सराव केला नाही तर त्याचे विस्मरण होते. अध्ययन हे व्यक्तीच्या अव्यक्त बुद्धिमत्ता आणि इतर क्षमतांवर अवलंबून असते. अध्ययन हे कालसापेक्ष वैकासिक असते. अध्ययन परिपक्वतेशी देखील संबंधित असते. व्यक्तीची परिपक्वता हा देखील अध्ययनाचा महत्त्वाचा घटक आहे. मित्रहो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, B.Ed एज्युकेशन चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.